बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. गोव्यातील पेडणे बारदेश गोवा ट्रक ओनर्स असोसिएशनच्या अन्यायकारक धोरणामुळे सावंतवाडी तालुक्यातील पारंपरिक जिरेखाण उत्खनन आणि विक्री व्यवसाय पूर्णपणे कोलमडलाय. यामुळे स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुण आणि मजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणेंचं लक्ष वेधणार असून व्यावसायिकांना न्याय मिळवून देणार असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलाय. तर या विषयावर सकारात्मक तोडगा निघेपर्यंत तालुक्यातील 40ही चिरेखाणीतून एकही गाडी गोव्यात जाणार नसून गोव्यातील वाळू चिरे वाहतूक करणाऱ्या गाड्या सिंधुदुर्गात आल्यास त्याही रोखल्या जातील असा इशारा परब यांनी दिला. विषय आहे बारदेश गोवा ट्रक ओनर्स असोसिएशनच्या अन्यायकारक धोरणाबाबत. आपल्या सावंतवाडी तालुक्यातील 40 चिरेखान मालक आहेत आणि आतापर्यंत गोव्याचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संबंध अत्यंत चांगले राहिलेले आहेत. दोघे जण एकमेकात मिसळून हा व्यवसाय गेली अनेक वर्ष करतात. पण आता कुठेतरी यामध्ये ते निर्माण होत आहे, कारण सावंतवाडी तालुक्यातील जे 40 चिरेखान मालक आहेत त्यांच्यामध्ये रेटमधनं काहीतरी थोडंफार त्यांच्यात वादावादी झाले. कारण आता त्यांना जीएसटी पण भरावा लागतो, त्याच्यामुळे रेटमध्ये त्याशिवाय डिझेल पण वाढलंय 8.5 रुपयाने, त्याच्यामुळे कुठेतरी रेट वाढवले आणि त्याच्यामुळे इकडच्या गाड्या ते गोव्यामध्ये घेत नाहीत किंवा यांना सांगतात की सकाळच्या 5 ते 10 पर्यंत आपल्या गाड्या चालतील, 10 नंतर तुमच्या गाड्या चालतील. ही गोष्ट अन्यायकारक आहे आणि हे संबंध गोवा आणि आमचे संबंध हे कायम चांगले राहिले पाहिजे. आम्ही इथं जाहीर करतो की हा जो विषय आहे तो सन्माननीय राणेसाहेब खासदार राणेसाहेब यांच्याकडे आम्ही नेऊ. त्यांना गोव्याच्या सीएम साहेबांशी आम्ही बोलायला राहू, याच्यावर आम्ही तोडगा काढू. आणि मी सगळे आता आम्ही इथं असं ठरवलं की यापुढे जोपर्यंत हा विषय मिटत नाही तोपर्यंत सावंतवाडी तालुक्यातल्या 40 चिरेखानमधनं एकही गाडी गोव्यामध्ये जाणार नाही. आणि बाकीच्या ज्या गाड्या जातात, गोव्याच्या गाड्या मालवणला बेलवणला जातात, त्या सुद्धा आम्ही बंद ठेवू. आणि जे इतर चिरेखान मालक आहेत मालवणमधले निलेश राणेंना सांगून त्यांना सुद्धा आम्ही सांगू की तुम्ही सुद्धा बंद करा आणि हा सामोपचाराने जो विषय आहे तो सामोपचाराने मिटवा. पण येणाऱ्या अधिवेशन संपलं की निलेश साहेब जेव्हा येतील त्या सगळ्या त्या चिरेखान मालक आहेत त्यांना साहेबांची भेट घालून आमचा विषय समजवू. सगळ्यांना रोजगार पाहिजे. एका चिरेखानावर 100 कुटुंब आहेत आणि दुसरा व्यवसाय आम्हाला नाहीये. आणि गोव्यात सुद्धा चिऱ्यांची मागणी भरपूर आहे, कडीची मागणी आहे, वाळूची मागणी आहे आणि हा गोव्याला सगळा पुरवठा हा सिंधुदुर्गातनं होतो आणि आम्हाला त्यांच्यावर कोणतेही वाईटपणा घ्यायचं नाही. हा समझोत्याने आम्ही मार्ग मिटू. पण जर रेटच मिळालं नसेल तर गाडी पाठवण्यात काय तिथं अर्थ नाही. कोण नुकसान सोसून आम्ही गाड्या पाठवणार नाही आहोत. त्याच्यामुळे याची नोंद घ्यावी आणि सन्माननीय खासदार राणेसाहेबांकडून हा विषय सोडवला जाईल.